भगवान कृष्ण परमात्मा स्वतः देव आहे, पण देवानं सांगावं तुमच्या जीवनातले दुःख जावे असं जर वाटत असेल तर अनंत चतुर्थीचं व्रत करा आणि अनंत अनंत नावाचा जप करा. काय ताकद त्या नावामध्ये, का तुमचा उद्धार करण्याची ताकद आणि सगळे दुःख घालवण्याची ताकद माझ्या अनंतामध्ये. मग काय ताकद आहे त्यावेळेला त्या ठिकाणी कृष्ण परमात्मा धर्माला सांगता, बघ सामान्य संकट नाही, मोठी मोठी संकट दूर करतोय आणि आपली जी अपेक्षा असेल ती अपेक्षा अनंत पूर्ण करतोय. जर आपण अनंत चतुर्थीचं व्रत केलं तर मग कशी पूर्ण करतो अपेक्षा? भगवान परमात्मा सांगायला लागले, अरे तुझे सामान्य संकट आहे पण मोठे संकट सुद्धा देव कसं पूर्ण करतोय, घालवतोय. त्यावेळेला भगवान परमात्मा सांगता, काय झालं माहितीये का, फार पूर्वी एक आसित नावाचं नगर आहे आणि त्या आसित नगरामध्ये त्या ठिकाणी एक सुमंत नावाचा ब्राह्मण आहे. प्रसंग असा निर्माण झाला, काय झालं माहितीये का, या ब्राह्मणाच्या जीवनामध्ये याचा विवाह ठरला. मग याचा विवाह कोणाबरोबर झाला? भृगु ऋषी आहे. या भृगु ऋषीला दीक्षा नावाची मुलगी आहे, तिच्या बरोबर यांचा विवाह झाला. विवाह झाल्याच्या नंतर कालांतरानं त्यांना त्या दीक्षेला आणि सुमंत ब्राह्मणाला एक मुलगी झाली. त्या मुलीचं नाव आहे सुशीला. ती सुशीला नावाप्रमाणे त्या ठिकाणी सुशील आहे, अगदी आई वडिलांच्या आज्ञेत राहणारी आणि अगदी नावाप्रमाणे. नाही तर काही काहीचे नाव राहत्या, नाही तर त्या नावाचं आणि त्याचं बऱ्याच ताळमेळ राहत नाही. तुम्ही बघा काही काहीचं नाव समाधान पण चेहऱ्या कवा 12च वाजेल, बरोबर आहे का नाही? काही काही बायाचं नाव शांताबाईन भांडायला कुत्र्याचे आहेत. तुमच्या गावातले नाही सांगत, आमच्याकडले सांगतो, नाही का? अवघड राहतं मारा. पण नावाप्रमाणे सुशील, आपल्या पित्याच्या पुढं न जाणारी, आईच्या पुढं न जाणारी, नाही तर काही काहीला फक्त पुढं पुढं शायनिंग आणायची सवय राहते. तुम्ही बरं ज्याला लय कळत ना बाबा ते कधीच शहाणपणा करणार नाही, ज्याला काहीच कळत नाही का तेच जास्त शायनिंग आणणार. तुम्ही बघा मंत्री कधी आपलं शहाणपण दाखवणार नाही, मंत्र्यापेक्षा त्याचा पीए हुशार राहणार आणि डॉक्टरपेक्षा नर्स हुशार राहणार. बरं त्या नर्सला काय उभ्याच आडवं कळत असं काहीच नाही, पण पुढं कळणार. काही कळत नाही तरी रिकामा मध्ये चमचा कशी डवळती. उदाहरण देऊन सांगतो, एकदा काय झालं, आता मी जरा आजारी पडलो, आज सुद्धा थोडी प्रकृती बरी नाहीच आहे, पण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर जाणवत नसेल. झालं असं, आजारी पडलो, रोजचा प्रवास इकडून तिकडं, रोज जागरण, आजारी पडलो आणि आजारी पडल्याच्या नंतर या डॉक्टर का जाय त्या डॉक्टर का जाय, कुठं बदलच पडणार ना. मग लांबच्या डॉक्टर का गेलो आणि गेल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले, सांगा तुम्हाला काय होतं? म्हणलं मला काय होतं हे जर कळत असतं तर तुमच्या काल बॉम्बट्या हानीत आलो असतो. नाही म्हणले, पण तरी पण काय होतं? म्हणलं मला लय कसं तरी होतं. म्हणले कसं तरी होतं म्हणजे नेमकं कसं होतं? म्हणलं लयच कसं होतं. म्हणले अरे कसं होतं, पण कसं होतं? म्हणलं लयच कसं होतं. डॉक्टर म्हणले तुला लयच कसं होतं, पण कसं होतं हे तुला कळालं मला कळालं. आपण एक काम करू म्हटले, काय रिपोर्ट काढून पाहू. म्हणलं कुठले रिपोर्ट काढा? मग डॉक्टर म्हणले ते एक्सरे मागसरे सिटी स्कॅन बीटी स्कॅन काढून पाहिजे. म्हणलं कुठले काढ हो? मग ते डॉक्टरने एक्सरे मागसरे सिटी स्कॅन बीटी स्कॅन ती रिपोर्ट काढायला, या मशीन मध्ये घाल, त्या मशीन मधून काढ, या मशीन मध्ये घाल, त्या मशीन मधून काढ. बरं एवढाच असल्यामुळे कुठल्या मशीन मध्ये सटकन सरायचो, सटकन बाहेर यायचो. सगळ्या मशीन मध्ये घातलं ते रिपोर्ट काढले आणि काढल्याच्या नंतर डॉक्टरनं पाहिलं, एवढी रिपोर्ट काढली याच्यात तर काहीच निघालं ना. त्या डॉक्टरनं असं हातामध्ये रिपोर्ट धरला आणि माग पाहायला लागलं. म्हणलं का हो तुम्हाला व्यातना तो लय होऊ राहिले, म्हणले तुम्हाला जेवण जायना काय व्हायना, आजारी पडले, बरोबर आहे, पण ही एवढे रिपोर्ट काढले याच्यात तर काहीच नाही निघाले. एक्सरे काढले, सिटी स्कॅन मिटी स्कॅन काहीच निघालं नाही. आता डॉक्टर बोलू लागला, नर्सला काही बोलायची गरज आहे का? मध्ये काही आमच्या डवळायची गरज आहे? जाय तिकडे ते सलाईन संपलं पाय ना दुसऱ्याचं. पण ती म्हणले का डॉक्टर साहेब तो एक रिपोर्ट राहिला तो काढून पाहा. म्हणले कोणता रिपोर्ट राहिला? मी आता सगळे अमेरिकन शिकलो तेवढे रिपोर्ट काढून पाहिले. म्हणले पार सिटी स्कॅन बीटी स्कॅन एक्सरे मागसरे, आता कुठला रिपोर्ट राहिला? म्हणले ते पोस्टमार्टम का काय म्हणते ते करून पाहा ना. म्हणलं ते राहत्या म्हणजे उभेच आडवं काही कळत नाही पण शायनिंग आणायची. पण सुशीला मात्र तशी नाही, अगदी पवित्र जीवन जगणारी, आई वडिलांच्या आज्ञेमध्ये राहणारी. पण बघा इतकं पवित्र जीवन जगणारी आहे, पण तिच्या जीवनामध्ये दुःख असं झालं की तिला मातृछत्र जास्त दिवस लाभलं नाही. तिच्या जीवनामध्ये तिची आई लवकर मृत्यू पावली तिच्या लहानपणामध्ये. मग आपल्या मुलीचा सांभाळ कोण करणार? अरे लेक असो का त्या ठिकाणी मुलगा असो, दोघांचाही सांभाळ करायचा म्हटलं का त्यांच्या लहानपणामध्ये त्यांना माय पाहिजे. म्हणून सुमंत ब्राह्मण दुसरा विवाह करतोय. ते दुसऱ्या पत्नीचं सुमंत ब्राह्मणाच्या नाव आहे, तिचं नाव आहे कर्कशा. तिचं नाव जसं कर्कश आहे तिचा स्वभाव सुद्धा कर्कश आहे. ती अगदी त्या ठिकाणी मुलीला त्रास द्यायला लागली. कर्कशाचं तिचं मूळ स्वभावच नावच तसं आहे, त्रास द्यायला लागली. त्रास द्यायला लागल्याच्या नंतर सुमंत ब्राह्मणाला चिंता निर्माण झाली, अरे दुसरा विवाह केला नसता तर चालला असता, माझ्या मुलीला सुख तर भेटत नाही पण उलट माझ्या मुलीचं बालपण दुःखामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून त्यावेळेला त्या ठिकाणी तिच्या जीवनामध्ये ती विचार करते आता काय करायचं. मग तेवढा सुमंत ब्राह्मण म्हणतोय आता एक काम करू, आपली पत्नी
जर दुःख देत असेल ना, आपण आपल्या मुलीचा विवाह करू म्हटले, मग निदान तिचं तिकडं तरी तिच्या जीवनामध्ये सुख प्रदान होईल. म्हणून त्यानं एक पती पाहिला. ऋषीपूर नावाचं एक गाव आहे, त्या ऋषीपूर नगरामधील एक कौंडण्य नावाचा ब्राह्मण आहे, त्याच्याबरोबर सुशीलेचा आणि कौंडण्य ब्राह्मणाचा विवाह झाला. आणि विवाह झाल्याच्या नंतर आता आपल्या का पद्धती राहते शिदूर द्यायच्या, तुमच्या काय पद्धती? आज काय हाला ना चाला ना नाही का? नाही तर काही काय भागामध्ये राहत नाही मारा, काही काय भागामध्ये वेगळ्या पद्धती असते, म्हणून विचारून घेतलं. मग शिदुऱ्या द्यायची पद्धत. मग काय केलं माहितीये का, तिच्यामध्ये भरपूर पंचपक्वान्नाचं साहित्य दिलं, सोनं नाणं. त्या कौंडण्य ब्राह्मणानं स्वतः आपल्या लेकीचं त्या ठिकाणी ती शिदुरी भरली आणि भरल्याच्या नंतर तिच्या बरोबर पाठवायची. पण हे पाहिलं तिच्या सावत्राईनं, अरे माझी सगळी धनसंपदा, एवढं पाचपक्वान्नाचं अन्न तिला चाललं, आम्हाला काहीच राहिलं नाही. म्हणून त्यावेळेला काय करायचं म्हणून तिनं कोणाचं लक्ष नाही हे पाहून त्याच्यामधलं सगळं पाचपक्वान्नाचं अन्न काढून घेतलं, सोनं नाणं काढून घेतलं, त्याच्यामध्ये माती भरली आणि त्या ठिकाणी असं उचिष्ट अन्न त्याच्यामध्ये भरलं. आणि ती शिदुरी, आता हिला माहिती नाही, हे दोघं पती पत्नी कौंडण्य ब्राह्मण सुशीला निघाल्याच्या नंतर मजल दर मजल करत करत निघाले. आणि निघाल्याच्या नंतर आता पूर्वीचा कालावधी बैलगाडी, त्या ठिकाणी बैलगाडीचा प्रवास, पायी प्रवास, त्या पद्धतीने त्यांचा प्रवास चालू झाला. कौंडण्य ब्राह्मण सुशीला निघाले, फार लांब गेल्याच्या नंतर थकले. आणि थकल्याच्या नंतर कौंडण्य ब्राह्मण म्हणतोय, पोटामध्ये बराच वेळ झाला, पाणी नाही, अन्न नाही, आता कुठंतरी भोजन केलं पाहिजे. म्हणून एका नदीच्या काठावरती गेल्याच्या नंतर कौंडण्य ब्राह्मण थांबतोय, आता इथं भोजन करायचं म्हणून शांत बसला. आपल्या पतीला आपण जेवायला वाढून द्यायचं म्हणून सुशीला शिदोरी सोडायला गेली. ती म्हटली, आता माझ्या बापानं मला पाचपक्वान्नाचं भोजन दिलंय, ती माझ्या पतीला, माझ्या परमेश्वराला मी देणार. पण ज्या वेळेला ती सुशीला बघायला गेली, त्याच्यामध्ये पाचपक्वान्नाचं नाही, एकही पदार्थ नाही, त्याच्यामध्ये माती भरलेली, घाण भरलेले. आता कसं मी माझ्या पतीला काय उत्तर देऊ म्हटले. आणि पहिल्याच मुळाला जर माझ्या पतीला असं कळालं हिच्या माहेरी असं आहे, तर मला उभं आयुष्य त्या ठिकाणी सासरी काढायचंय, मी कसं जीवन जगू. मग आता याच्यावरती पर्याय काय, मी माझ्या पतीला काय उत्तर द्यावं. ती युक्ती सापडण्याकरता काही कालावधी भेटावा म्हणून तिनं चतुराई केली. आणि चतुराईनं सांगितलं, एक काम करा, मी तुम्हाला जेवायला वाढवते, पण जेवण झाल्याच्या नंतर प्यायला पाणी पाहिजे, ते पाणी आणण्याकरता जरा नदीवरती जाते, तोपर्यंत थांबा, नंतर आम्ही जेवायला देते. म्हणून एक घागर घेतली आणि पाणी आणायला गेल्या. पाणी आणायला गेल्याच्या नंतर झालं असं, पाणी आणायला गेल्या पण जाताना डोक्यामध्ये विचार चाललेला आहे, अरे माझ्या पतीला जेवायला द्यायचंय पण जेवायला तर काही राहिलं नाही. माझ्या सावत्र आईनं कपटानं त्या ठिकाणी माती भरलेले, माझ्या पतीला का माती देऊ, काय द्यायचं म्हणून चिंतेमध्ये. आता कसं करायचं, पण तिनं पाहिलं त्या ठिकाणी असं चिंतेमध्ये, मी आता काय उत्तर देऊ. आणि या चिंतेमध्ये असताना तेवढ्यामध्ये तिच्या एक दृश्य दिसलं. काय का समोर काही स्त्रिया आहे, ते अशा गोल आकार आहे आणि त्या काहीतरी पूजा करताय. तेवढ्यामध्ये सुशीला तिथं जाऊन बसते आणि पाहते काय पूजा करते. सगळी पूजा झाली, व्रत वैकल्य झालं. त्यांनी असा एक दोरा घेतला आणि त्या ठिकाणी त्याला 14 गाठी मारलेले आहे, अनंत अनंत म्हणून 14 गाठी मारलेले आहे. आणि तो दोरा प्रत्येकाने एकमेकीच्या आपल्या दंडामध्ये त्या ठिकाणी बांधलेला. तेवढ्यामध्ये सुशीलेनं विचारलं, का हो हे काय भानगड आहे, हा दोरा कसला आहे म्हटले, आणि हे व्रत हे काय भानगड आहे, हे पूजा कसली. त्यावेळेला कुणीतरी ती एका श्रीनं तिला सांगितलं, याला अनंत चतुर्थीचं व्रत म्हणतात. मग का हो ह्या विधिकर्म का केला पाहिजे, याचा फायदा काय. म्हणले काही नाही, अनंत नावाचा जर जप केला, हे व्रत जर केलं, हे व्रत असं असतं तसं असतं, हे व्रत जर केलं तर आपल्या सगळ्या अपेक्षा त्या ठिकाणी पूर्ण होत असतं म्हटले. पण बघा हे व्रत जर करायचं असेल तर मग कसं केलं पाहिजे. तिनं सगळं समजून सांगितलं, का हो आपल्या मनामध्ये जी अपेक्षा असेल ती पूर्ण अनंत करतो म्हटले, करतोय, मग माझ्याकडून हे व्रत करून घ्या ना. ते एका श्रीनं तिच्याकडून ते व्रत पूर्ण करून घेतलं. तिच्या हातामध्ये अनंत अनंत नावानं अशा 14 गाठी बांधून दोरा बांधला आणि ती गेली. मनामध्ये विचार होता, अरे अनंत व्रत आपण केलंय, पण आपल्या पतीला काय उत्तर द्यायचं, त्याला भोजनाला काय द्यायचं याची चिंता मनामध्ये होती. पण बघा अनंत चतुर्थीचं व्रत केल्याचा परिणाम तिच्या मनामध्ये होतं, शिदोरीमध्ये माती आहे, माझ्या पतीला काय वाढू. पण तिथं गेली आणि गेल्याच्या नंतर घागर खाली ठेवली आणि तिनं शिदोरी सोडून पाहिली. त्याच्यामध्ये माती नव्हती, उचिष्ट अन्न नव्हतं, त्याच्यामध्ये पाचपक्वान्नाचं भोजन होतं आणि सोनं नाणं असं त्या ठिकाणी तयार झालेलं होतं. तिच्या लक्षामध्ये आलं, मी अनंत चतुर्थीचं व्रत केलं, त्याचा परिणाम अनंतानं ही माझ्यावरती कृपाच केली. म्हणून त्यावेळेला आता पतीला भोजन वाढल्याच्या नंतर आपल्या राज्यामध्ये गेलं. राज्यामध्ये गेल्याच्या नंतर हा कौंडण्य ब्राह्मण, सामान्य गरीब ब्राह्मण, पण तिनं अनंताचं व्रत केल्याचा परिणाम
त्याची ती झोपडी बिपडी गेली, तिथं मोठा राजवाडा तयार झालेला, लख प्रकाश त्या ठिकाणी पडलेला. त्याला इतका आनंद झाला, तो राजा झाला, ती राणी झाली, राज्य सुख उपभोगायला लागल्या. बरेच दिवस राज्य सुख उपभोगल्याच्या नंतर आता हा कौंडण्य ब्राह्मण याच्या जीवनामध्ये संपत्ती आल्यामुळं हा देवाला विसरला. आणि त्या पत्नीला सुद्धा सांगतो, हे काय चाललं, हे काही करू नको, हे देव बिव काही राहत नाही. एक दिवस दोघं पती पत्नी असे बसलेले आहे आणि त्यानं पाहिलं, म्हटले का ग हे दोरा कसला बांधलेला आहे? अहो हा दोरा नाहीये, हा अनंत आहे, हा देव आहे. नाही म्हटले हे काही असतं, असे कुठं देव असतं का? त्यानं रागाच्या भरामध्ये तो ओढला आणि असं अग्नीमध्ये टाकला. तो जळायला लागला. माझा देव आहे या भावनेनं तिनं अग्नीमधून तो काढला आणि दुधामध्ये टाकला आणि तो जळण्यापासून तो वाचवला. पण परिणाम असा झाला, हा मतिभ्रष्ट संपत्तीमुळे झाल्यामुळं, अनंताचा अपमान केल्यामुळं त्याच्या जीवनातली सगळी श्रीमंती निघून गेली. एक दिवस काही चोरांनी आक्रमण केलं. आक्रमण केल्याच्या नंतर त्याचं बरंच धन त्या ठिकाणी लुटून नेलं आणि लुटून नेल्याच्या नंतर आता एक दिवस त्याच्या राजवाड्याला आग लागली. आग लागल्याच्या नंतर त्याचं घरदार सगळं त्याच्यामध्ये जळून जातंय. बघा, एक काळ असा होता श्रीमंतीमध्ये ऐश्वर्यामध्ये लोळणारा अनंत ब्राह्मण, पण आता एक काळ भोजनाला सुद्धा भेटत नाही असा कालावधी त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. तेवढा तो पत्नीला विचारतोय, का ग आपल्याला हे वैभव प्राप्त होण्याकरता काय केलं पाहिजे? तेवढा ती सांगते, माझा अनंत कृपा घन आहे, एक काम करा, त्या अनंताचं व्रत करा. मग कसं व्रत केलं पाहिजे ती त्याला समजून सांगते. तेवढा तो म्हणतो, नाही आता मी वनामध्ये जाणार आणि अनंताला सापडल्याशिवाय मी परत येणार नाही. तो वनामध्ये गेला. वनामध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येकाला विचारायचं, माझा अनंत तुम्ही पाहिलाय का? तो कसा आहे? तुम्ही भेटला का? असेल तर मला दाखवा तो कसा असतो. म्हणून गेल्याच्या नंतर त्याला पहिल्यांदा एक आंब्याचा वृक्ष लागला. तो आंब्याचा वृक्ष, त्याला आंबे भरपूर लागलेले पण त्याला खायला कोणी येत नाही. तेवढा त्यानं विचारलं, का हो एवढे फळं तुम्हाला लागलेले, तुम्ही माझा अनंत पाहिला का? तो म्हणतो नाही. मग एक काम करा, हा पुढे निघाला. पण परत सांगतोय, तुम्ही अनंत भेटल्याच्या नंतर त्याला तुमचंही दुःख सांगा आणि माझंही दुःख विचारा. मला एवढी फळं लागलेली पण माझी फळं कोणी का खात नाही? आणि म्हणून तो ब्राह्मण परत कौंडण्य ब्राह्मण पुढे निघाला तर त्यानं पहिले गाय, ती गाय दिसायला सुंदर आहे, भरपूर आहे, अतिशय गोड आहे, पण तिला तृण म्हणजे गवत मात्र खाता येत नाही. तिला विचारलं, माझा अनंत पाहिला का? त्यावेळेला ती सांगते, नाही अनंत पाहिला नाही, पण तुम्हाला भेटेल ना तेवढं माझंही दुःख तिला सांगा, त्याला विचारा. त्यावेळेला परत पुढे गेला. पुढे गेल्याच्या नंतर परत त्याच्या जीवनामध्ये 2 पुष्करिणी त्याला भेटतात. त्यांना विचारलं, अनंत पाहिला का? त्याही सांगतात, नाही अनंत पाहिला नाही, आमचं दुःख तुम्ही त्याला विचारा. त्याच्यानंतर हत्ती, घोडा असे अनेक जण त्याला भेटले आणि शेवटी तो चालून चालून थकला. प्रत्येकाला विचारतोय, माझा अनंत पाहिला का? पण अनंत भेटला नाही. आणि सगळ्यात शेवटी आता दमला, चालून चालून किती चालणार आहे, पोटामध्ये अन्नाचं कण नाही, पाणी नाही, थकला आणि भूमीवरती धारातीर्थी पडला. भूमीवरती पडल्याच्या नंतर बेशुद्ध होऊन पडला. अनंत इतका करुणा गण आहे, अरे माझी आराधना करणारा, मी आता गेलं पाहिजे धावून, नाही तर हा गतप्राण होईल. म्हणून अनंत ब्राह्मणाचा विष धारण करतोय आणि अनंत ब्राह्मणाच्या विषामध्ये आला. आणि आल्याच्या नंतर त्याच्यावरती असं पाणी शिंपडलं कौंडण्य ब्राह्मणावरती आणि सांगितलं, उठ उठ. म्हटल्याच्या नंतर शुद्धीमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा पहिल्यांदा विचारतोय, का हो तुम्ही माझ्या अनंताला पाहिलं का? तो ब्राह्मण सांगतो, पाहिलंय. मग मला अगोदर त्याचं दर्शन घडवा. त्यावेळेला त्या ब्राह्मणानं कौंडण्य ब्राह्मणाच्या डोळ्यावरून असे हात फिरवले. त्याला त्या ठिकाणी चतुर्भुज अनंताचं दर्शन झालं. पण दर्शन झाल्याबरोबर त्या ब्राह्मणाला विचारलं, का हो तुम्ही मला अनंताचं दर्शन दिलं बरोबर आहे, पण मला त्या ठिकाणी अनेक जणांना मी माझा अनंत पाहिला का विचारत आलो. तेव्हा त्यांनी माझं दुःख तुम्ही निवारण केलं बरोबर आहे, पण आता त्यांचं सुद्धा दुःख दूर करा. म्हणले, तुझं काय दुःख आहे? म्हणले, माझं दुःख असं आहे, मी आराधना करण्याचं कारण असं आहे, माझ्या जीवनामधलं माझं वैभव निघून गेलं, ते वैभव प्रदान हो. त्यावेळेला त्या ठिकाणी त्या ब्राह्मणांना आशीर्वाद दिला, तुला वैभव प्रदान होणार आहे म्हटले, काही काळजी करू नको, तुझं दुःख सुद्धा दूर होईल म्हटले. मग त्याच्या करताना काय कर, तर अनंत चतुर्थीचं व्रत कर म्हटले, तुला पूर्व वैभव प्राप्त होईल. आणि हे जर वैभव त्या ठिकाणी व्रत तुम्ही पती पत्नीनं 14 वर्ष म्हणजे सुशीलेनं आणि तू 14 वर्ष चालू ठेवलं, आता तर तुला तुझं वैभव प्राप्त होणार आहे. पण अजून 14 वर्ष हे व्रत केलं तर याच्या दुप्पट श्रीमंती तुझ्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे. त्यावेळेला तो म्हणतो, आता माझं दुःख निवारण केलं, पण मला ज्यांनी दुःख विचारायला लावलं त्यांचं दुःख सांगा ना. तो म्हणले,
म्हटले कोणाचं दुःख आहे? म्हणे एक आंब्याचा वृक्ष मला लागला, त्याला आंबे भरपूर लागलेले होते, पण त्याचं दुःख हे आहे का ते खायला कोणी येत नाही. का येत नाही? त्यावेळेला तो ब्राह्मण सांगतोय तो मागच्या जन्मामध्ये ब्राह्मण होता, विद्वान होता, त्याच्याकडे भरपूर विद्यार्थी आहे, पण त्या विद्यार्थ्याकडून तो फक्त सेवाच करून घ्यायचा, कामच करून घ्यायचा, पण त्यांना ज्ञान मात्र विद्वत्ता मात्र दिली नाही. त्याच्यामुळे आता फळं भरपूर आहे पण खायला कोणी येत नाही. बरं, दुसरी गाय आहे, त्या गायी सुंदर आहे दिसायला पण तिला खाता येत नाही. याचं कारण का? त्यावेळेला सांगितलं ती गाय मागच्या जन्मामध्ये भूमी होती, ती एका शेतकऱ्यानं काय झालं ब्राह्मणाला दान दिली, पण ती ब्राह्मणापाशी गेली, प्रसवली नाही, त्याच्यामुळे तिची अशी अवस्था झाली. त्या दोन पुष्करिणी त्या कोण आहे? त्या दोघी बहिणी होत्या, त्या एकमेकीला वाहन दान द्यायच्या म्हणून त्यांची अशी अवस्था झाली. मग तो हत्ती आणि घोडा कोण आहे? तो हत्तीन घोडा काम क्रोध आहे. मग त्यावेळेला हे सगळं झालं आणि त्या ठिकाणी तो कौंडन्य ब्राह्मण आपल्या ऋषीपूर नगरामध्ये येतो, गावामध्ये येतोय आणि त्यानं पाहिलं आपलं पूर्व वैभव प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या जीवनामधली सगळी दुःख त्या ठिकाणी दूर झालेली. पुढं त्यांनी